हाय व्यूअर्स, आपण ना दुधापासून दही आणि दह्यापासून चक्का बनवून घरच्या घरी कसं श्रीखंड बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी एका मोठ्या पातेल्यात आहे ना 2 लिटर दूध घेतलंय. म्हशीचं दूध आहे, हे फुल फॅट दूध आहे. हे 2 लिटर आहे. हे मी लो फ्लेमवरती तापवून घेतलेलं आहे आणि आता हे कोमट झालेलं आहे. म्हणजे तुमचा हात बोट जाईल इतपत हे कोमट हवं. तर इथे ना मी दही लावण्यासाठी इथे 1 चमचा दही घेतलेला आहे. नॉर्मली जे दही मिळतं एका कोपऱ्यात हे दही टाकायचं आहे आणि हलकंच मिक्स करायचं आहे. हे दूध मी तापवून थंड केलेलं आहे, म्हणजे आता कोमट आहे. आणि हे जे साई आहे ना, ही नंतर दही लागल्यावर आपण काढून पण घेऊ शकतो आणि नंतर श्रीखंडामध्ये ऍड करू शकतो क्रीमीनेससाठी. त्यामुळे मी ही साई पूर्ण हलवलेली नाहीये, साईडनी दही टाकलेलं आहे. आता आपण हे झाकून 7 ते 8 तास ठेवायचं आहे. छान घट्ट दही लागतं म्हशीच्या दुधाचं आणि श्रीखंड पण छान क्रीमी होतं. त्यामुळे जर तुम्हाला करायचं असेल श्रीखंड तर म्हशीच्या दुधाचा वापर करा, फुल फॅट दुधाचा वापर करा. आता आपण हे झाकून असंच ठेवून देणार आहे 8 ते 9 तास. हे पहा व्यूअर्स, आता 7 ते 8 तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता. हे पहा दही किती छान आणि मस्त असं घट्ट एकदम लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण काय करणार आहे ना, आपण हे दह्याच्या वरची जी साय आहे ही आपण काढून एका वाटीत घेणार आहे. म्हणजे जेव्हा आपण दही काढू ना तेव्हा जे आपलं कापड असेल ना ते तेलकट होणार नाही, कारण साईला खूप जास्त फॅट असतं. हे पहा, अगदी हलक्या हाताने काढून घ्या आणि तुम्ही दही बघा किती घट्ट लागलेलं आहे. हे पहा, आता ही मी साय काढून घेते. हे पहा व्यूअर्स, इथे एक मी चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये एक सुती कापड ठेवलेलं आहे मी. आता आपण आपलं जे दही आहे, हे पहा, हे जे दही आहे त्याचा आपण चक्का बनवणार आहे. तर आपण हे एका सुती कपड्यावरती काढून घ्यायचं आहे. आता आपण हे दही असंच ठेवणार आहोत बांधून. तर तुम्ही हे 5-6 तास ठेवा जास्तीत जास्त, किंवा रात्रभर ठेवलं तरीही चालेल. छान चक्का तयार होतो जर तुम्ही रात्रभर ठेवलं तर. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही 5-6 तास ठेवलं तरीही चालेल. आता मी हे 5 ते 6 तास असंच ठेवणार आहे. आपण ह्याला बांधायचं आहे. हे पहा, आता आपलं दही ना आपण बांधून घेऊया. हे पहा, दह्यातलं पाणी निघतंय, तुम्ही बघू शकता. आता हे असंच ठेवूया आपण बांधून. ह्याच्यावर एखादी प्लेट ठेवून आपण वजन पण ठेवणार आहोत. ते इथे माझ्याकडे एक ताट आहे. हा आहे छोटा खलबत्ता जो मी ह्याच्यावरती ठेवते. आता हे आपण 5 ते 6 तास असंच ठेवूया. हे पहा व्यूअर्स, आता आपल्या दह्यातलं पाणी आहे ना बऱ्यापैकी निथळलेलं आहे. तर 4-5 तास झालेले आहेत हे ठेवून. आता आपण हे एका पातेल्यात काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे. आणि ह्याचं पाणी तुम्ही बघू शकता. हे 2 लिटरचं मी दही लावलं होतं, त्याच्यात इतकं पाणी निघलेलं आहे. जी आपण दह्यावरची जी साय ठेवली होती ना ती ऍड करायची आहे. ह्याच्यामुळे खूप छान क्रीमीनेस येते आपल्या चक्क्याला. जर तुम्हाला हे खूप जास्त स्मूथ हवं असेल तर तुम्ही ह्याला कपड्यातून गाळून घेऊ शकता, किंवा एखाद्या चाळणीवर ह्याला बारीक पिठाची चाळणी असती त्याच्यावर देखील आपण हे गाळू शकतो. आता आपण ह्याच्यात साखर टाकणार आहोत. तर ह्याचं प्रमाण असं आहे की जितका चक्का तितकी साखर. तर हा वजनी म्हणाल तर साधारण अर्धा किलो असेल, तर मी त्या प्रमाणात साखर टाकणार आहे. तुम्हाला जसं आवडेल, कमी गोड जास्त गोड, त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यात साखर ऍड करू शकता. तर ह्याचे आपण फ्लेवर बनवणार आहे. एक मी टुटी फ्रुटी फ्लेवर बनवणार आहे, एक चॉकलेट फ्लेवर आणि एक काजू बदाम पिस्तावाला
इलायची फ्लेवर. तर आता मी हे साईडला ठेवते. तर हे पहा व्ह्यूअर्स, इथे ना आपण सगळ्यात आधी जो फ्लेवर बनवणार आहोत तो आहे चॉकलेटवाला. तर इथे ना मी थोडंसं श्रीखंडाचा बेस काढून घेते आणि मग आपण ह्याच्यात साखर ॲड करणार आहे. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी ना साखर घेतलेली 1 वाटी आणि इथे ह्या चमच्याने मी 2 चमचे कोको पावडर घेतली आहे. तुमच्याकडे जर कोको पावडर नसेल तर तुम्ही चॉकलेट सिरपचा पण वापर करू शकता. आता आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. हे पहा व्ह्यूअर्स, आपली कोको पावडर आणि साखर दळून झालेली आहे. तर आपण आता ती या श्रीखंडाच्या बेसमध्ये मिक्स करूया. थोडी थोडी करून मिक्स करायची हलक्या हाताने. हे पहा, आपली पूर्ण जी साखर कोको पावडर आहे ती मिक्स करून झालेली आहे. आता आपलं हे श्रीखंड रेडी आहे चॉकलेट फ्लेवरचं. तर हे आपण साईडला ठेवूया. हे पहा, आता आपण दुसऱ्या फ्लेवरसाठी इथे पातेल्यात श्रीखंड थोडंसं काढून घेतलेलं आहे चक्का. आता हा आपण बनवणार आहोत टूटी फ्रुटी फ्लेवरचा. तर ह्याच्यासाठी पण आपण साखर घेणार आहोत. तर इथे मी साखर घेतलीये 4 वाट्या. ही माझ्याकडे छोटी वाटी आहे. ही 1 वाटी 1.5 टेबलस्पून इतकी साखर बसते ह्याच्यामध्ये. आता आपण ही फिरवून घेऊया मिक्सरला आणि मग आपण ह्याच्यात ॲड करायचं आहे. टूटी फ्रुटी फ्लेवरसाठी ना आपण इथं थोडासा हलकासा ना लेमन येलो कलर टाकायचा आहे. म्हणजे एक मँगो फ्लेवरची ह्याला म्हणजे मँगो कलरचा आपण हा बनवायचा आहे. म्हणून मी याच्यात थोडासा हलकासा, तुम्ही बघू शकता, पिवळा रंग ॲड केलेला आहे. ह्याला छान असं फेटून घेऊया. आणि आता ही आपण साखर दळून घेऊया मिक्सरला. हे पहा, कलर मिक्स झालेला आहे. तर आता आपण आपली साखर याच्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात घेऊन मिक्स करून घ्यायची आहे हलक्या हाताने, म्हणजे साखर इकडे तिकडे. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपली साखर मिक्स झालेली आहे. इथे माझ्याकडे आहेत वेगवेगळ्या कलरची टूटी फ्रुटी. हे पहा, तुम्हाला आवडत असेल तितकी तुम्ही ह्याच्यामध्ये टूटी फ्रुटी ॲड करा. आणि हा आपला आहे दुसरा फ्लेवर टूटी फ्रुटी फ्लेवरचा श्रीखंड. आता हे आपण थंड करायला ठेवूया आणि आपला तिसरा फ्लेवर बनवूया. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपल्या शेवटच्या फ्लेवरसाठी हा मी बनवणार आहे काजू बदाम पिस्ता ड्रायफ्रूट आणि इलायची फ्लेवरवाला. तर इथे बघा, मी घेतलेले आहेत बदाम काजू. 15 ते 20 बदाम आहेत, 15 ते 20 काजू आहेत आणि 10 ते 12 पिस्ते आहेत. तर हे ना आपण स्लायसरमध्ये टाकून ह्याची स्लायसेस करून घ्यायचे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुरीने कापून देखील टाकू शकता. आता हे मी स्लाइस करून घेते. हे पहा व्ह्यूअर्स, जे काजू बदाम आपण घेतले होते ना ते मी स्लायसरने छान असे स्लाइस करून घेतलेले आहेत. तर आता आपण इथे साखर पण मिक्सरला दळून घेतलेली आहे. इथे मी 1 वाटी मोठी वाटी साखर घेतलेली आहे, जी मी मिक्सरला फिरवून घेतली आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड तुम्हाला जसं आवडत असेल तसं ॲड करा साखर. हे पहा, आता मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे वेलची जायफळची पूड. तर इथे माझ्याकडे आहे वेलची आणि जायफळची पूड. हे आपण 1.5 चमचा ॲड केली आहे. वेलची जायफळची पूड मी साखर टाकून बनवलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत आपले ड्रायफ्रुट्स, जे आपण स्लाइस करून ठेवले होते. काजू बदाम आणि पिस्ता. तुम्ही ह्याच्यात जर केसर टाकलं आणि मनुके देखील टाकले तर हे राजभोग श्रीखंड तयार होतं. पण माझ्याकडे केसर नाही आहे अवेलेबल, त्यामुळे नाही टाकते मी. तुमच्याकडे असेल तर नक्की टाका. हे पहा, आपलं मस्त असं यम्मी यम्मी श्रीखंड तयार आहे. आता हे मी आता ही सगळी श्रीखंड आपले रेडी आहेत. हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, इथे आपले सगळे श्रीखंड तयार आहेत.
हा आहे टूटी फ्रुटी फ्लेवर, हा आहे चॉकलेट श्रीखंड, ह्याच्यात मी वरून चॉकलेट सिरपनी गार्निश केलंय. आणि हा आहे आपला काजू बदाम पिस्ता इलायचीवाला ड्रायफ्रूट श्रीखंड. बघा कसे दिसतायत ना टेस्टी टेस्टी यमी यमी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. घरच्या घरी श्रीखंड बनवा, जास्त प्रमाणात बनते आणि टेस्टी पण लागते. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.